श्रुतीज मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत चिकन विथ कोकोनट मिल्क। तर चला पाहूया। कोकोनट मिल्क बनवण्यासाठी कोकोनट स्लाइस करून घेतले आणि त्यात थोडंफार पाणी टाकलंय आणि ते ग्राइंड करून घेतलेलं आहे। आता आपण त्याला गाळूया आणि जे उरलेलं कोकोनट आहे त्यात थोडंफार पाणी टाकून परत एकदा ग्राइंड करूया आणि परत एकदा आपण गाळून घेऊया। आपलं कोकोनट मिल्क रेडी होऊन जाईल। आता आपण हे गाळून घेऊया। आपण पुन्हा ग्राइंड करून घेऊया। आपण एकदा ग्राइंड करून घेऊया आणि परत त्याला गाळून घेऊया आणि पाणी टाकूया हाफ कप। तर ग्राइंड करून घेऊया। आपण परत एकदा गाळून घेऊया। हा अर्धा वाटी नारळाचा एवढा मिल्क निघालेला आहे। आपण गॅस चालू करूया। आता आपण तेल टाकूया। आपण थोडं जिरं टाकूया। त्याचबरोबर ही जाडी इलायची टाकूया आणि याला फुगायला देऊया। हे फुललं तर आपण दालचिनी आपण टाकूया तेजपत्ता थोडेसे धने फ्राय करून घेऊया। आता आपण टाकूया कढीपत्ता। त्याचबरोबर आपण कांद्याची प्युरी टाकूया। त्यामुळे स्वादानुसार मीठ टाका। हळद टाकूया। लाल मसाला आणि त्याचबरोबर गरम मसाला। आपण मिक्स करून घेऊया। आता आपण टोमॅटो प्युरी टाकूया। मिक्स करूया। आपण एका टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे। आपण आलं लसूणची
पेस्ट टाकूया. आपण चिकन टाकूया. आपण स्लो गॅस ठेवूया. नाहीतर झाकण ठेवूया. एकदम गॅस स्लो ठेवूया आणि झाकण ठेवूया थोड्या वेळेसाठी. आता आपण झाकण लावल्यानं वरून थोडं पाणी टाकूया. वाफेवर शिजायला देऊया एकदम स्लो गॅसवर. आपण चिकन चेक करून घेऊया. आपण अजून थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवूया. आपल्याला मध्ये मध्ये थोडं चेक करायचं. आता आपण हे झाकण काढूया आणि आपण एक परत एकदा बघूया हलवून. आपण परत एकदा झाकण ठेवूया. आता आपण हे काढूया आणि आता आपण कोकोनट मिल्क टाकूया. कोकोनट मिल्क टाकूया. मिक्स करून घेऊया. आता आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. मग आपल्याला रेडी होऊन जाईल चिकन. मग आता साईडला घेऊया. तसं आता आपलं चिकन शिजलेलं आहे. आपण थोड्या वेळासाठी बिना कवरचा आपण असंच ठेवूया, पण स्लो गॅसवर. हे पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे. कोकोनट मिल्कच टाकलं आणि कोकोनट मिल्क हेल्थसाठी खूप चांगलं असतं. आता आपलं हे झालं. आता आपण सर्व करून घेऊया. आता आपलं हे डिश रेडी आहे.
चिकन विथ कोकोनट मिल्क। तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही पण ट्राय करून बघा। आय होप की तुम्हाला पण खूप आवडेल आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा। बाय, सी यू सून।